नमस्कार मित्रांनो, MPSC UPSC गुरु यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा तुमचे मनापासून स्वागत। आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला MPSCचा फॉर्म भरल्यानंतर सेंटर कसं अपडेट करायचं याविषयी सांगणार आहे। तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया। MPSCचा फॉर्म भरल्यानंतर सगळ्यात शेवटची स्टेप आहे सेंटर अपडेट करणे। बऱ्याच विद्यार्थ्यांना याविषयी माहिती नसते, त्यामुळे त्यांच्याकडून ही प्रोसेस स्किप होते। तुम्ही एकदा ऑनलाइन पेमेंट किंवा बँकेमध्ये चलन भरून पेमेंट केल्यानंतर 24 तासानंतर तुम्हाला सेंटर अपडेट करायचं ऑप्शन येतं। जर तुमच्याकडून चुकून सेंटर अपडेट करायचं राहिलं तर तुम्ही पत्रव्यवहारासाठी जो परमनंट पत्ता दिलाय त्या जिल्ह्यामध्ये तुमचं परीक्षेचं सेंटर येईल। तर चला आता आपण पाहू की सेंटर कसं अपडेट करायचं। सेंटर अपडेट करण्यासाठी सर्वात पहिल्यांदा तुम्हाला गूगल बार मध्ये mympsc.mahaonline.gov.in हे टाइप करा। त्यानंतर लॉग इन यूजर नेम आणि पासवर्ड टाकून लॉग इन व्हा। त्यानंतर लॉग इन टॅबवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला हे वेब पेज ओपन झालेले दिसेल। इथे तुम्ही माझे खाते या टॅबवरती क्लिक करा आणि तिथे माझे ॲप्लिकेशन खाली स्पर्धात्मक परीक्षा हे ऑप्शन आहे त्यावरती क्लिक करा। तिथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला हे वेब पेज ओपन झालेले दिसेल। इथे सर्वात पहिल्यांदा वर्ष निवडा, म्हणजे ज्या वर्षी जाहिरात आली होती ते वर्ष निवडा आणि पदाचे नाव निवडा। तुम्हाला राज्यसेवा पूर्व परीक्षेसाठी सेंटर अपडेट करायचं आहे तर त्याचं ऑप्शन सगळ्यात शेवटी आहे राज्यसेवा पूर्व परीक्षा 2019। यावरती क्लिक करून अर्ज ID वर क्लिक करा। इथे तुम्ही पेमेंट केलं आहे का नाही ह्याचं स्टेटस दिसेल। इथे आहे भरणा केली आहे। तुम्ही जर चलननी पे केलं तर 24 तासानंतर तुम्हाला सेंटर अपडेट करता येतं आणि जर तुम्ही ऑनलाइन पे केलं तर तुम्हाला लगेचच सेंटर अपडेट करता येतं। सेंटर अपडेट करण्यासाठी इथे केंद्र निवडा ऑप्शन आहे त्यावरती क्लिक करा। तिथे क्लिक केल्यानंतर सिलेक्ट सेंटर हे ऑप्शन आहे। इथे टोटल कॅपॅसिटी म्हणजे त्या शहराची टोटल कॅपॅसिटी किती आहे आणि अवेलेबल कॅपॅसिटी आणि उर्वरित जागा किती आहे हे दिसेल। यानंतर इथे सिलेक्ट ऑप्शनवरती क्लिक करून तुम्हाला जे सेंटर पाहिजे आहे त्या शहरावर क्लिक करा आणि तुम्ही एकदा क्लिक केल्यानंतर सबमिट ऑप्शनवरती क्लिक करा। तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही सेंटर अपडेट करू शकता। मित्रांनो, सेंटर अपडेट करणं ही खूप सोपी प्रोसेस आहे, पण बऱ्याच विद्यार्थ्यांना माहिती नसल्यामुळे त्यांच्याकडून ही प्रोसेस स्किप होते। तुम्हाला जर हा व्हिडिओ हेल्पफुल वाटला असेल तर लाईक करा, नाहीतर डिसलाईक करा। तुमच्या जास्तीत जास्त मित्रांसोबत हा व्हिडिओ शेअर करा आणि तुम्हाला जर MPSC किंवा UPSC संबंधित काही प्रश्न असतील तर कमेंट करा, त्याची उत्तरे देण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेल। अशाच काही महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी MPSC UPSC गुरु चॅनलला सबस्क्राईब करा। थँक्स फॉर वॉचिंग। भेटूया लवकरच।